रुचकर मेजवानीच्या मग आज काय खायचं या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्ही आम्हाला ओळखलं असेलच, नसेल ओळखलं तरी मी इंट्रोड्यूस करून देतो तुम्हाला. नकळत सारे घडले ही मालिका तुम्ही बघत असाल. या मालिकेतलं तुमचं आवडतं पात्र म्हणजे नेहा दीक्षित उर्फ नेहा रांगडे पाटील आणि मी प्रताप रांगडे पाटील तुम्हा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजच्या एपिसोड मध्ये खूप गमती जमती तुम्हाला सांगणार. खरं तर असा आपला संवाद पहिल्यांदाच घडतोय नाही का? हे आज आम्ही इथे करणार आहोत दूध पाक. खरं तर दूध पाक ही अशी काही जगावेगळी रेसिपी नाहीये. अगदीच घराघरात बनणारा असा एक गोड पदार्थ आहे की जो सणासुदीला आपण कायमच बनवतो. सो याला सुरुवात करूया. मी आधी साहित्य सांगतो तुम्हाला. दूध पाक म्हटल्यावर अर्थात आलं आधी दूध, याच्यामध्ये साखर, तांदूळ आहे धुतलेले, बदाम, केशर आणि मॅडमचं आवडतं वेलची. वेलची पावडर बरं का. सो आता सुरुवात करूया रेसिपीला. आधी पॅन घ्या, त्यामध्ये आपल्याला घ्यायचंय थोडंसं दूध. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवा. स्वतः आपल्याला हे दूध फेटायचंय. म्हणजे जसं आपण बासुंदीसाठी फेटतो दूध, तसं शेवटपर्यंत ते घट्ट करायचंय. तू सांग नेहा, तुझा आवडता पदार्थ कोणता किंवा तुला काय करायला आवडतं किचन? मला चहा आणि कॉफी. कारण इतर वेळी खरं सांगायचं तर नकळत सारे घडले मध्ये मी सततच किचन मध्ये असते. म्हणून जेव्हा नुपूर म्हणून मी जगते तेव्हा मला चहा आणि कॉफी माझ्यापुरती आणि घरातल्यांपुरती बनवायला खूप आवडते. चहा आल्याचा असा झणझणीत घशाला भाजणारा झोमणारा आणि कॉफी मस्त वेलची टाकली. तुम्हाला तुम्ही अगदी अगदी म्हणजे आपल्यातली गोष्ट ही जशी तुम्हाला स्क्रीनवर दिसते डॉक्टर नेहा रांगडे पाटील, तशी ही इन रिअल लाईफ अजिबात नाहीये. ती अतिशय लहान मुलीसारखी खेळत असते आमच्या सेटवर, खूप बागडत असते. म्हणजे परी आणि परी असे दोन कॉम्बिनेशन आमच्याकडे आहेत. सो स्वयंपाक करणं मला असं वाटतं की एक वेगळं मेडिटेशन आहे आणि एक छान आपण वेगळ्या झोन मध्ये जातो. सो मला स्वयंपाक करायला निश्चितपणे आवडतं. सो आपण दूध आटवण्याच्या प्रोसेस मध्ये होतो आणि आता आपलं दूध ऑलमोस्ट आटत आलंय. तर यातलं थोडस यात भिजवलेले तांदूळ आहेत. थोडस दूध आपण या वाटीत काढणार आहोत. त्यामध्ये केशर ऍड करा. म्हणजे काय होतं की जोपर्यंत आपलं हे शिजत नाही, तांदूळ आणि दूध व्यवस्थित उकळत नाही, आटत नाही, तोपर्यंत याला जर छान केशराचा रंग येईल. नंतर हे आपण याच्यातच ऍड करणार आहोत. म्हणजे ओव्हरऑल त्याला एक फ्लेवर येईल केशरचा आणि छान रंग पण येईल. दूध ऑलमोस्ट आटत आलंय. आता जे तांदूळ आपण टाकले ते एकदा चेक करूया शिजलेत का. ऑलमोस्ट शिजत आले. आता आपण याच्यामध्ये साखर ऍड करूया. आता गोडपणा ज्याला जसा हवा तसा, त्यामुळे स्वादानुसार. हा, वेलची पावडर घाल ना प्लीज. माझी फेवरेट वेलची पावडर. मला खूप आवडतं वेलची. कॉफीत पण मी वेलची टाकते, त्यामुळे ह्यात तर टाकायलाच हवी. तर यात आपण ऍड केली वेलची पावडर. त्याचा जो स्मेल असतो, त्याचा जो सुगंध असतो तो खूपच सुंदर असतो, ज्यामुळे पदार्थाला एक वेगळी टेस्ट पण येते. बस बस बस. आणि आता आम्ही तुम्हाला फार कमाल वास येतो. वेलची का कमाल. आपली रेसिपी आता पूर्ण होत आली. छान दूध घट्ट झालंय, तांदूळ सुद्धा शिजले, त्यात वेलची पावडर, साखर, असं एक छान त्याला पूर्ण स्वरूप आलेलं आहे. पटपट कर ना जरा, मला कधी खाते असं झालंय. आपण टाकलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत आणि आपला दूध पाक आता खाण्यासाठी तयार आहे. तर आता आपल्या रेसिपीला आपण जरा सजवूया. याच्यामध्ये आपण टाकतोय बदाम आणि आता हे दूध, त्यामध्ये केशर आहे. सो आता एक केशरचाही सुंदर वास आणि चव या दूध पाकाला आलेली आहे. आणि दिस इज फायनल टच. आणि आता वेळ झाली आहे दूध पाक टेस्ट करण्याची. त्यामुळे मी डॉक्टर नेहा दीक्षित लवकर दूध पाक देणार आहे. रंग मस्त आलाय. वा वा. बघूया तरी हरीश दुधाडे त्यांच्या आडनावाला जगलेत की नाही. कमाल. नकळतच घडले. दूधपाक कमाल झालाय. आपली सणासुदीची गोड अशी रेसिपी
मराठी मनाच्या घराघरात असणारी, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक किचन मध्ये बनणारी गोड रेसिपी तुमच्यासाठी आज आम्ही सादर केली. आणि अशाच यम्मी रेसिपीज साठी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानी ह्या चॅनलला. आणि बघत रहा मराठी सिरियल नकळत सारे घडले फक्त स्टार प्रवाहवर.